श्री संयमीन्द्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर श्री संयमीन्द्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर राक्ताची अंका स्वामी संयमीन्द्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र. नमस्कार, मी नाव शिवानी एस भट. आमकां 2 मास वेकेशन मेळ्ळें. तावळी म्हाका व्हड संतोष जाता. वसंतोत्सव येयलो. तावळी आमकां देवाचो सेवा करूं मेळ्ळें अवसरू. नमस्कार, मिगेल नाव साध्वी जीवेश्ता. हे 2 मासांक आमकां देवालय गुरू सेवा करूचा ऑपॉर्च्युनिटी मेळ्ळा आसा. नमस्कार, हांव तेजश्री जयप्रकाश. 2 मास वेकेशन मेलो वसंतोत्सव जावन भयंकर सौभाग्य येता. तळी दीस देवळान सेव करूंक भयंकर संतोष दीस जाता. जय सद्गुरू. श्री संयमीन्द्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर. शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण अंतकरण शुद्धि तेज आकर्षण अंतकरण शुद्धि तेज आकर्षण निर्माल्य धारण भक्ति आभरण निर्माल्य धारण भक्ति आभरण विभव वैभव व्यास समर्पण विभव वैभव व्यास समर्पण. नमस्ते. आज स्वामी अबो येता त्या देखून आम्ही हांगेक फुला पायी वाट रेडी करता सई. राक्ताची अंका स्वामी संयमीन्द्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र राक्ताची अंका स्वामी संयमीन्द्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र. मगे नाव महेश्वरस प्रभू. आता आमगेल स्कूल वेकेशन ते दुकून स्वामी हंगा वसंतोत्सव तदुकून आम्ही हंगा वॉलंटियर जाणू संतोष येतद. मिगे नाव आत्मार्थ. आमगे स्कूलान तू आता वेकेशन दुगुन स्वामी आले आमचे सगळं काही आम्ही आगोश करता येतं. वॉलंटियर्स दांचा आमकां चा संतोष. जय जय गुरु महाराज. जय जय गुरु महाराज. श्री संयमीन्द्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर. अज्ञान निवारण दुःख हरण अज्ञान निवारण दुःख हरण शरण जन रक्षण सौख्य वितरण शरण जन रक्षण सौख्य वितरण भव सिंधु तारण गुरु कृपा कारण. ನಮಸ್ಕಾರ. आज हंगा संयमींद्र तीर्थ स्वामी येऊन पंपताय वसंतोत्सवाक आमगेने 35 वर्षांचे तपस आज सफलन जाता. तवळी बायलो वनिता विभागन सगळं ಒಟ್ಟು मेळणू फुल्लान स्वाम्या पायी वाट करताय. वॉलंटियर सगळ्याकडे जावणू चिरडू वय बायलोय सीनियर सिटीजन सगळ्याकडे जावणू स्वाम्याक एदरेची करूक फुल्लान पायी वाट घालनू आमगेल संतोष प्रकटनम बायलान सगळं संतोष प्रकटनम आम्ही हे फूल घालून आमगे संतोष दाखयताय. स्वाम्यान ते फुल्ला पायवाटा वेल्यान चौंकून येतरी आमकां मनां भारी संतोष लायक जाता. भव सिंधु तारण गुरु कृपा कारण यति कुलभूषण करुणा पूर्ण यति कुलभूषण करुणा पूर्ण.